Contamination from the particulate matter nothing but the from suits, granulating, tableting and sealing machines and the product container is responsible for causing the impurities during from the particulate matter. Sealing machine पण समजा तुम्ही एखादी मशीन वापरत आहे टॅबलेटिंग साठी जर त्याला व्यवस्थित क्लीन नाही केलं तर त्याचे अगोदरची जी प्रोसेस तुम्ही केलेली आहे किंवा अगोदर तुम्ही कुठलं टॅबलेट जे बनवलं आहे त्याचे इन्ग्रेडियंट्स काय होणार आहेत की याच्यामध्ये या फॉर्म्युलेशन मध्ये काय होणार आहेत मिक्स होणार आहेत म्हणजे काय ते पार्टिक्युलेट मॅटर आहेत किंवा तुमचं सीव मध्ये पण तुम्ही जर एखादं ग्रॅन्युल वगैरे जर तुम्ही त्या सीवनी हे केलात तर काय होतं की जर तुम्ही त्या सीव म्हणजेच काय तुमची चाळणी जर तुम्ही त्याला व्यवस्थित क्लीन नाही केलं तर त्याचे आधीचेच तुमचे काय होणार आहेत आधीचे मॅटर किंवा आधीचे सबस्टन्सेस काय होणार आहेत त्याच्यासोबत दुसऱ्या फॉर्म्युलेशन सोबत मिक्स होणार आहेत. सेम टॅबलेटिंग पंचिंग मशीन पण जर तुम्ही व्यवस्थित क्लीन वगैरे करून नाही घेतली तर आधीचेच ऑब्जेक्ट काय होणार ह्या फॉर्म्युलेशन मध्ये काय होतात ते मिक्स होतात आणि तुम्हाला जो होणारा प्रोडक्ट आहे तो काय होतो की तुम्हाला इम्प्युअर फॉर्म होतो. देन द फ्रॉम डर्टी ऑर द इम्प्रॉपरली मेंटेन द इक्विपमेंट मी आत्ताच सांगितलंय each and every object is responsible for causing the impurities in the pharmaceutical preparation. तुम्ही थोडी जरी दिरंगाई केला तुम्ही एखादी गोष्ट जरी क्लीन नाही केलात किंवा त्याच्याकडे इग्नोर केलात तर तो मॅटर सुद्धा काय होतो की इथे तुम्हाला इम्प्युरिटी कॉज होण्याला काय होतो रिस्पॉन्सिबल ठरतो. सो whenever you are preparing the any pharmaceutical preparations you have to be very cautious and you have to follow the very clean as well as the validated process as well as the authorized process you have to follow for the preparation of the pharmaceutical products to avoid the impurity and you have to get the 100% purified product. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रत्येक प्रोडक्ट हा 100% प्युरिफाईड नसतो त्याच्यामध्ये काही ना काहीतरी इम्प्युरिटी प्रेझेंट असते पण आपल्याला आयपी मध्ये पण दिलेली आहे की किती लिमिट पर्यंत आपण इम्प्युरिटी ऍक्सेप्ट करू शकतो तेवढी जर इम्प्युरिटी प्रेझेंट असेल तर तो प्रोडक्ट आपल्याला कसा असतो बेरेबल असतो म्हणजे तो प्रोडक्ट आपली ह्युमन बॉडी काय करू शकते टॉलरेट करू शकते तेवढी इम्प्युरिटी आपली ह्युमन बॉडी टॉलरेट करू शकते पण विदिन द लिमिट इफ यू क्रॉसेस दॅट लिमिट दॅट मीन्स यू कॅन नॉट बी युजफुल दॅट द प्रोडक्ट फॉर दी ह्युमन पर्पज ॲज वेल ॲज द एनी अदर पर्पज. जर तुम्ही त्याची लिमिट क्रॉस केली इम्प्युरिटीचा तो प्रोडक्ट तुम्हाला काय होणार आहे युजलेस होणार आहे. फॉर टू अवॉइड दॅट एव्हरीथिंग यू हॅव टू फॉलो द clean, validated as well as the authorized process. For that purpose, you have to clean each and every object of the in a pharmaceutical preparation. So from dirty or the improperly maintained the equipment also responsible for causing the contamination of the particulate matter. जर तुम्ही तुमचे व्यवस्थित मशीन्स इक्विपमेंट्स ग्लासवेअर जर तुम्ही व्यवस्थित क्लीन नाही केलात तर काय होणार आहे की तुमच्या प्रोडक्ट मध्ये ऑटोमॅटिकली ते पार्टिक्युलेट मॅटर काय होणार एंटर होणार आहेत आणि तुमचा होणारा जो प्रोडक्ट आहे फॉर्म झालेला प्रोडक्ट तो काय असणार आहे 100% प्युअर म्हणजे तो इम्प्युअर असणार आहे. देन द फ्रॉम क्रॉस कंटॅमिनेशन ऑफ द प्रोडक्ट. क्रॉस कंटॅमिनेशन म्हणजे काय याच्या प्रोडक्ट मधून याच्यामधून दुसरीकडे मिक्स होणं किंवा एकात एक मिक्स होणं म्हणजे काय क्रॉस कंटॅमिनेशन होतं. हे क्रॉस कंटॅमिनेशन कसं होतं तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगते जेव्हा तुम्ही टॅबलेट प्रिपेअर करता टॅबलेट प्रिपेअर करताना तुम्ही जे टॅबलेटिंग मशीन असते टॅबलेटिंग मशीन मध्ये फॉर एक्झाम्पल तुम्ही सकाळी काय केलंय ऍस्पिरिनचं प्रिपरेशन केलंय ऍस्पिरिन टॅबलेटचं प्रिपरेशन केलं आणि तुम्ही सगळं ऍस्पिरिनची प्रोसेस फॉलो केलेली आहे आणि तुम्हाला लगेच सेकंड बॅचला काय करायचं तुम्हाला की पॅरासिटामॉलची टॅबलेट बनवायचे तर मग कसं तुम्हाला अगोदर ते सगळं क्लीन करून घ्यावं लागतं. जर तुम्ही क्लीन नाही केलात आणि सेम तीच मशीन जर तुम्ही प्रिपरेशन साठी वापरलात पॅरासिटामॉल तर ते ऍस्पिरिनचे जे काही थोडे तुमच्या मशीनला लागलेले असतात कंटेंट ते काय होतात की तुमच्या पॅरासिटामॉलच्या फॉर्म्युलेशन मध्ये काय होतात एंटर करतात आणि तुमच्या इथं काय होतं क्रॉस कंटॅमिनेशन होतं आणि तुम्हाला प्रोडक्ट तर फॉर्म होतो पण तुमचा जो फॉर्म झालेला प्रोडक्ट असतो तो काय असतो तो इम्प्युअर असतो. त्यांनी लिमिट पण ऑलरेडी क्रॉस केलेली असते आणि ती इफेक्टिव्ह पण नसते म्हणजे काय ती युजलेस होते. सो फॉर दॅट पर्पज यू हॅव फॉर अवॉइड द क्रॉस कंटॅमिनेशन यू हॅव टू do the very properly cleaning and you have to maintain the sterilization throughout the whole process during formulation of the pharmaceutical substances to avoiding that. The next is the see इथे तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे बघा इथे तुम्हाला एक्झाम्पल त्यांनी काय दिले बघा तुम्हाला आय ड्रॉपचं दिलेलं आहे. आय ड्रॉप मध्ये कसं असतं सांगू का आय ड्रॉप मध्ये काय असतं तुमचं वॉटर वापरतात डिस्टिल वॉटर फॉर द प्रिपरेशन. डिस्टिल वॉटरच्या ठिकाणी जर तुम्ही मिनरल वॉटर वापरलं किंवा सॉफ्ट वॉटर वापरलं तर तुमच्या
आय ड्रॉप्स मध्ये काय होतं सांगू का, जर तुम्हाला वाटतं की ते आय ड्रॉप आपण काय केलेलं आहे बाबा, डिस्टिल वॉटरच्या ठिकाणी आपण काय वापरलेलं आहे, मिनरल वॉटर वापरलेलं आहे किंवा सॉफ्ट वॉटर वापरलेलं आहे, तर इट इज युजफुल बट दॅट इज नॉट अ करेक्ट वे. जर तुम्ही आय ड्रॉप हा डिस्टिल वॉटरच्या ऐवजी तुम्ही मिनरल वॉटर वापरून प्रिपेअर केला तर काय होतं की बाबा तो इम्प्युअर असतो आणि तुमच्या डोळ्यामध्ये काय होतं, मग जर तुम्ही तोच ड्रॉप वापरला तुमच्या आय ड्रॉप्स मध्ये तर काय होतं की तुमच्या डोळ्यामध्ये कचकच होते, म्हणजे काय डोळ्यांना इन्फ्लामेशन होते आणि जसा पाहिजे तसा तो इफेक्ट देत नाहीत. जर आपल्या डोळ्याला तो ड्रॉप घालून जर त्रास होत असेल तर आपण तो वापरतो का, नाही. म्हणजेच काय, तो त्रास होणे म्हणजेच काय की बाबा त्याच्यामध्ये काहीतरी इम्प्युरिटी प्रेझेंट आहे, विदिन द लिमिट पेक्षा जास्त इम्प्युरिटी प्रेझेंट आहे. फॉर दॅट पर्पज, टू अवॉइडिंग दॅट, whatever they give in that process, that only you have to follow for the to getting the 99% purity of the product. Next one is the process error. बघा नेक्स्ट काय आहे की प्रोसेस एरर, म्हणजे तुम्ही कुठली मेथड फॉलो करत आहात. जर समजा तुम्ही चुकीची प्रोसेस, जर तुम्ही चुकीची प्रोसिजर वापरला तर 100% तुम्हाला प्रोडक्ट काय भेटणार आहे, हा इम्प्युअर भेटणार आहे. See, gross errors arising from the incomplete solution of a solute in a liquid preparation must be detected by the normal analytical control procedure. See, त्यांनी काय म्हणतात की आता हे प्रोसेस एरर कशामुळे ऑकर होतं, जर तुम्ही रॉंग वेची प्रोसिजर फॉलो केला तर प्रिपरेशनची. आत्ताच तुम्हाला मी एक्झाम्पल सांगितले, जर तुम्हाला आयड्रॉप मध्ये जर तुम्ही मिनरल वॉटरच्या, तुम्ही डिस्टिल वॉटरच्या ठिकाणी मिनरल वॉटर वापरलं किंवा CO2 फ्री वॉटर वापरलं तर म्हणजे काय, प्रोसेसिंग एररच आहे. म्हणजे तुम्हाला प्रोसेस मध्ये दिले पण तुम्ही ती प्रोसेस फॉलो करत नाही. सो जर तुम्ही व्यवस्थित प्रॉपर प्रोसेस फॉलो नाही केला तर तुम्हाला 100% जो फॉर्म्युलेट झालेला प्रोडक्ट आहे तो प्युअर प्रोडक्ट भेटणार नाही. सी, minor errors arise if the manufacturing tolerance for the quantity of the active ingredients in the product has been wide. त्यांनी काय म्हणते सांगू का, एरर कुठं पण होतात जेव्हा तुम्हाला सांगितलंय की बाबा एवढीच क्वांटिटी घ्यायचंय. फॉर द प्रिपरेशन ऑफ द आय ड्रॉप यू हॅव टू टेक द मिथाइल सेल्युलोज दॅट मच ओनली 1 ग्राम ओनली यू हॅव टू टेक. इफ यू आर टेकिंग द 1.1 ग्राम, म्हणजेच काय हे 1.1 ग्राम सुद्धा काय आहे, इट कॉजेस द इम्प्युरिटी. So you have to take the accurate quantity to avoid the impurity in the process error. म्हणजे त्यांचा मीनिंग काय आहे की तुम्हाला जी प्रोसेस दिलेली आहे IP, as per the IP, that process only you have to follow in a accurate way to avoid the impurity in the pharmaceutical preparation. आत्ताच सांगितले तुम्हाला मी क्रॉस कंटॅमिनेशन म्हणजे काय की बाबा क्रॉस कंटॅमिनेशन म्हणजे काय, एका प्रोडक्ट मध्ये दुसरा प्रोडक्ट मिक्स होणं. ठीक, the handling of the powders, granules and tablets in the large bulk creates the dust which leads to the cross contamination of the product. तुम्ही जर समजा तुमची प्रिपरेशन जी लॅब आहे ती सुद्धा जर तुम्ही व्यवस्थित क्लीन नाही केलात तर जी काही ती डस्ट असते ती डस्ट पण काय होते तुमच्या फॉर्म्युलेशन मध्ये मिक्स होते. म्हणजेच काय, ते एक प्रकारचं काय आहे, पार्टिक्युलेट मॅटर आहे, ते काय एक प्रकारचं क्रॉस कंटॅमिनेशन आहे. सो त्या डस्ट ऑल्सो यू हॅव टू क्लीन. म्हणूनच म्हणतात की बाबा जी काही इंडस्ट्रीमध्ये असतो तो इंडस्ट्री मधला एरिया पूर्ण काय असतो, हा स्टेरलाइज्ड आणि हायली क्लीन एरिया असतो, कारण छोटे छोटे ऑब्जेक्ट पण काय होतात की तुमच्या प्रोडक्टचे इम्प्युअर फॉर्म होतात. See, this is the cross contamination. इथे तुम्हाला एक्झाम्पल दिले, पेनिसिलिन प्रिपरेशन रिक्वायर द स्पेशल हँडलिंग ड्युरिंग इट्स मॅन्युफॅक्चरिंग. मग बघा क्रॉस कंटॅमिनेशन कसं कसं होतं बघा, कंटॅमिनंट्स फ्रॉम द एन्व्हायरमेंट ऍज वेल एज द ऑपरेटर्स, म्हणजेच काय वातावरणातून, म्हणजेच काय वातावरणातून कसं क्रॉस कंटॅमिनेशन होतं, तर तुमची डस्ट, तुमचे धूळ. त्याच्यानंतर ऑपरेटर्स म्हणजे तुम्ही कुठली प्रोसेस ऑपरेट करत आहे आणि कोण ऑपरेट करत आहे. फॉर एक्झाम्पल आता आपल्या मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसमध्ये एखादा सायंटिस्ट आणि एखादा साधा लॅब केमिस्ट, एखादा सारा लॅबोरेटरियन, जर तुम्ही दोघांना प्रोसेस फॉलो करायला सांगितलं तर कोण ऍक्युरेटली फॉलो करेल, तर ऑटोमॅटिकली सायंटिस्ट हा प्रोसेस हा फॉलो करेल. पण जो काही लॅबोरेटरिशियन आहे त्याला काय माहित असणार आहे का, नाही. तो काय करणार, चला 1 ग्राम म्हणलंय ना, चला आपण 1.02 ग्राम घेऊया किंवा 1.1 ग्राम घेऊया, तो एवढा ऍक्युरेट घेणार नाही कारण त्याला त्याची इम्पॉर्टन्स माहितीच नाहीये. पण तेच सायंटिस्ट काय करेल की बाबा whatever they give the process as per Indian Pharmacopoeia only, so that we have to follow to avoid the impurity. So operator also responsible for causing the impurity. The next one is the contaminants from the equipment. Equipments also responsible for the contamination of the product. मी तुम्हाला आत्ताच सांगितले की जे काही तुम्ही इक्विपमेंट, जे काही तुम्ही मशीन्स, ग्लासवेअर वापरत आहात ते सुद्धा कसे असले पाहिजेत, क्लीन आणि कसे असले पाहिजेत, स्टरलाइज्ड असले पाहिजेत. अँड सी,
क्रॉस कंटॅमिनेशन ह्या दोन याच्यामुळे काय होतं ऑकर होतं. आणि नेक्स्ट इज द प्रोडक्ट फ्रॉम द इक्विपमेंट. म्हणजे काय इक्विपमेंट जर तुमचं क्लीन असेल तर काय होणार आहे, जो काही तुमचा प्रोडक्ट फॉर्म होणार आहे तो पण कसा असणार आहे, प्युअर असणार आहे. आणि जर तुमचा ऑपरेटर आणि तुमचं एन्व्हायरमेंट जर क्लीन आणि स्टरलाइज्ड असेल आणि तुमचा ऑपरेटर जो आहे, जो कोणी प्रोसेस ऑपरेट करणार आहे त्याला जर व्यवस्थित माहिती असेल किंवा तो जर वेल एज्युकेटेड असेल, त्यांनी ऑलरेडी असे प्रिपरेशन केले असतील, तर काय होणार आहे, तुमची ऑटोमॅटिकली काय होणार आहे की जी काही फॉर्म होणार आहे इम्प्युरिटी ती काय होणार आहे, कमी होणार आहे आणि तुमचा होणारा प्रोडक्ट कसा होणार आहे, 100% प्युअर फॉर्म मध्ये प्रिपेअर होणारा आहे. नेक्स्ट वन इज द कंटॅमिनेशन बाय द मायक्रोब्स. सी, contamination of the microbes also responsible for causing the impurity in the product. See, products intended for the parenteral administrations and the ophthalmic preparations are liable to contamination by microbes from the atmosphere. Microbes म्हणजे काय, तुमचे जीवजंतू किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम हे कुठून येतात, तर तुमच्या ऍटमॉस्फिअर मधून येतात. म्हणजे तुमच्या एन्व्हायरमेंट मधनं काय होतात की हे एन्व्हायरमेंट इज रिस्पॉन्सिबल फॉर कॉझिंग द कंटॅमिनेशन ऑफ द मायक्रोब्स इन अ फार्मास्युटिकल प्रिपरेशन. मग हे मायक्रोब्स कसे होतात, जर तुम्ही व्यवस्थित तुमचे इक्विपमेंट्स किंवा तुमचे ग्लासवेअर जर तुम्ही व्यवस्थित क्लीन नाही केलात, काय होणार आहे मग बाबा. तर फॉर एक्झाम्पल आता हे मायक्रोब्सचं कंटॅमिनेशन कसं होतं बघा. मायक्रोबियल कंटॅमिनेशन म्हणजे काय की बाबा त्यात देर इज अ ग्रोथ ऑफ द ऑर्गॅनिझम. फॉर एक्झाम्पल तुम्ही एनी बायोलॉजिकल प्रिपरेशन तुम्ही काय करत आहेत, फॉर्म करत आहे, त्याच्यासाठी मीडिया लागतो. तुम्हाला मायक्रोबायोलॉजी मध्ये कळेल, नेक्स्ट इयरला मायक्रोबायोलॉजी हा सब्जेक्ट आहे. तो मीडिया जर तुम्ही व्यवस्थित स्टरलाइज केला नाही किंवा व्यवस्थित त्याचं काय करतात, त्याचं इन्क्युबेट व्यवस्थित जर नाही केलं तर त्याची काय होते, मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ होते. आणि ड्यू टू इम्प्रॉपर इन्क्युबेशन जो तुमचा प्रोडक्ट फॉर्म होतो त्याच्यामध्ये कम्प्लिटली देर इज अ ग्रोथ ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम. जर तुम्ही रिक्वायर्ड कंडिशनला त्याला इन्क्युबेशन केलं नाही, इन्क्युबेशन म्हणजे काय, त्या मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ. तो इन्क्युबेशन जर तुम्ही इन्क्युबेटर जे असतं ते जर व्यवस्थित कंडिशन मध्ये नसेल किंवा व्यवस्थित टेम्परेचरला तुम्ही व्यवस्थित इन्क्युबेट नाही केलं तर जो काही तुमचा प्रोडक्ट फॉर्म असतो तो काय होतो की 100% इम्प्युअर फॉर्म होतो. म्हणजेच काय की त्या प्रोडक्ट मध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ व्हेरी फास्टली ऑकर होते. सो टू अवॉइड दॅट यू हॅव टू follow the correct as well as the proper incubation process. Then only you can avoid the microbial contamination. See, sterility testing provides an adequate control for the microbial contamination in such a preparation. See, sterility testing. आता sterility testing करायची असते. adequate control for the microbial contamination. sterility testing म्हणजे काय की बाबा तुमचे जे काही तुम्ही इन्स्ट्रुमेंट किंवा जे काही तुम्ही ग्लासवेअर किंवा तुम्ही जे काही मेथड्स वापरत आहात ती कम्प्लिटली स्टराईल असली पाहिजे. म्हणजेच काय स्टरलाइज म्हणजेच काय की बाबा त्याला व्यवस्थित तुम्ही क्लीन तुमचे इक्विपमेंट्स किंवा तुमचे ग्लासवेअर किंवा तुमचे पॅकेजिंग मटेरियल तुम्ही जे काही कशामध्ये पॅकिंग करत आहे ते कम्प्लिटली स्टरलाइज असले पाहिजेत. जर स्टरलाइज नसेल तर त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली काय होते की मायक्रोबियलची ग्रोथ ऑकर होते आणि तुमचा प्रोडक्ट हा लवकर डिग्रेड होतो. म्हणजेच काय तो इम्प्युअर फॉर्म मध्ये कन्वर्ट होतो. Microbial contamination can be controlled by adding suitable anti-microbial as well as the antifungal agent. मी तुम्हाला सांगितले what is mean by the anti-microbial agent. Those are the agents which are used in the treatment to prevent the growth of the microorganisms as well as to kill the microorganisms. That agents are nothing but the antimicrobial agent. मग तुम्ही काय करायचं की बाबा त्या इम्प्युरिटी अवॉइड करण्यासाठी काय करायचं की अँटीमायक्रोबियल एजंट्स काय करायचे, यूज करायचे. Then only they can prevent the microbial contamination. Next is the errors in the packaging. बघा, errors in the packaging. जर तुम्ही प्रॉपर वे न पॅकेजिंग जरी नाही केलं तरी तुमचा प्रोडक्ट काय होतो की इम्प्युअर फॉर्म मध्ये कन्वर्ट होतो. म्हणजे एरर्स इन द पॅकेजिंग ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर कॉझिंग द इम्प्युरिटी इन अ फार्मास्युटिकल प्रिपरेशन. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते, आपल्याला कुठं पण येतं बघा, समजा आपण खाण्याचे पदार्थ कुठलेही घेतले. फॉर एक्झाम्पल आपण आता चिप्सचं पॅकेट घेतलेलं आहे. चिप्सचं पॅकेट हे कसं असतं, पूर्ण सील असतं, त्याच्यामध्ये एअर पण भरलेली असते बघा. त्याच्या खाली लिहिलेलं असतं पण तुम्ही त्याचे इन्स्ट्रक्शन पण वाचा की जर इफ त्याचं जर सील ब्रोकन झालं असेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही ते यूज करू नका असं त्यांनी क्लिअर मेन्शन केलेलं असतं. हे चिप्सच्या पॉकेटच्या बाबतीत झालं. आपलं बघा आता औषधाची पण बॉटल घ्या. आपली औषधाची बॉटल ही कम्प्लीट व्यवस्थित पॅक केलेली असते.
आणि आपण जे कंटेनर जेव्हा ओपन करायला जातो तेव्हा ते इझिली ओपन पण होत नाही. म्हणजेच काय ते प्रॉपर वेने काय झालेलं असतं, पॅकेजिंग केलेलं असतं. त्याचं ब्रोक झालेलं असेल तर आपण ते प्रोडक्ट वापरायचं नाही, कारण त्याच्यामध्ये काय ते व्यवस्थितपणे पॅक केलेलं नसल्यामुळे काय होतं की त्या प्रोडक्टचं डिकम्पोजिशन होतं आणि जसा पाहिजे तसा तो इफेक्ट भेटत नाही. सेम similar looking products such as the tablets of the same size, shape, color packed in the similar containers can result in a mislabeling of the either or both of the products. ठीक बघा, त्यांनी काय म्हणते की पॅकेजिंग जर व्यवस्थित नसेल तर त्याच्यामुळे पण काय होते की इम्प्युरिटी ऑकर होते. इम्प्युरिटी म्हणजे काय की तुमचं प्रोडक्टचं लवकर डिग्रेडेशन होतं. जर समजा आता फॉर एक्झाम्पल सोडियम हायड्रोक्साईडचं कसं आहे, पॅलेट्स आहेत. सोडियम हायड्रोक्साईडचे पॅलेट्स जर तुम्ही व्यवस्थित पॅक करून नाही ठेवले तर त्याला ओपन ठेवलं तर काय होतं की त्याचं इव्हॉपरेशन होतं आणि काय होतं ते इट कन्वर्ट्स इन टू द लिक्विड फॉर्म. लिक्विड फॉर्म मध्येच कन्वर्ट कधी होतात की तेव्हा ते ऍब्सॉर्ब मॉइश्चर होतात. काय करतात ते मॉइश्चर ऍब्सॉर्ब करतात. त्यामुळे काय होतं की बाबा त्यांचं कन्व्हर्शन कशामध्ये होतं, लिक्विड मध्ये होतं आणि मग जसा पाहिजे तसा आपल्याला इफेक्ट भेटत नाही. कशाचा, सोडियम हायड्रोक्साईडचा. हे कशामुळे होतं तर त्याला तुम्ही व्यवस्थित पॅक केलेलं नाहीये, त्याला व्यवस्थित तुम्ही स्टोर पण केलेलं नाहीये. तर इफ यू पॅक व्हेरी प्रॉपरली देन इट इज अ व्हेरी युजफुल ऍज वेल एज इट इज अ 100% प्युअर प्रोडक्ट. जर तुम्ही व्यवस्थित पॅकिंग नाही केली तर काय होतं की होणारा जो प्रोडक्ट असतो तो कशामध्ये होतो, डिफेक्टिव्ह फॉर्म मध्ये तुम्हाला भेटू शकतो. सो ॲडिक्वेट केअर शुड बी टेकन टू अवॉइड द हँडलिंग ऑफ सच प्रोडक्ट इन द क्लोज प्रॉक्सिमिटी. म्हणजे काय की तुम्हाला व्यवस्थित त्याचं काय केलं पाहिजे, पॅकिंग केलं पाहिजे ऍज पर वॉट एव्हर दे घेव द पॅकेजिंग कंडिशन. फॉर एक्झाम्पल त्यांनी सांगितले की तुम्हाला आंबर कलरच्या बॉटल मध्ये तुम्हाला पॅक करायचं तर यू हॅव टू यूज द आंबर कलर पॅकिंग बॉटल ओनली. If they said that you have to use the foil paper, then only you have to use the foil paper. हे मग हे पॅकेजिंगच्या पण इन्स्ट्रक्शन तुम्हाला कुठे भेटतात तर इंडियन फार्माकोपिया मध्ये पण भेटतात. हाऊ टू पॅक द एनी प्रोडक्ट. नेक्स्ट वन इज द स्टोरेज कंडिशन. सी that storage condition also responsible for causing the impurity. बघा, स्टोरेज कंडिशन ही खूप इम्पॉर्टंट आहे. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगते बघा, जेव्हा आपण आपल्या ह्याच्यामध्ये स्टडी करतो इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये, आपण फॉर एक्झाम्पल अमोनियम क्लोराईड त्याची आपण स्टोरेज कंडिशन सांगितली आहे की यू हॅव टू स्टोर इन टू द टाइटली क्लोज्ड कंटेनर. का बरं आपल्याला स्टोअर करायचं, आपण कुठलंही, आपण समजा फॉर एक्झाम्पल आपल्याच ह्याच्यातलं उदाहरण घ्या, आपण कधी पण स्वयंपाक वगैरे बनवतो, स्वयंपाक वगैरे भाजी वगैरे बनवल्यानंतर आपण काय करतो बाबा, व्यवस्थित झाकून ठेवतो. आपण तसंच ओपन ठेवतो का, नाही. आपण ओपन ठेवलं आपण खाऊ शकतो का, नाही. सेम लाईक दॅट ओनली यू हॅव टू स्टोर इन टू द टाइटली क्लोज्ड कंटेनर, अदरवाइज ऍज पर देअर रिक्वायर्ड इन्स्ट्रक्शन यू हॅव टू स्टोर. कशासाठी स्टोर करायचं तर आपल्याला त्याचा इफेक्ट व्हेरी प्रॉपरली यू अँड टू अवॉइड द इम्प्युरिटी अँड टू गेट द 100% इफेक्ट. फॉर एक्झाम्पल तुम्ही उघडं ठेवलेलं अन्न खाऊ शकता का, नाही. आपल्याला माहिती असतं बाबा ते काय होणार आहे काय नाही. आपण जर उघडं ठेवलेलं अन्न खाल्लं तर आपल्याला ऑटोमॅटिकली काय होणार आहे, डिसेंट्री, डायरिया वगैरे होऊ शकतो किंवा ओमेटिंग होऊ शकते. सेम लाईक दॅट ओनली फार्मास्युटिकल मध्ये पण तसंच असतं. जर तुम्ही व्यवस्थित कुठलेही प्रोडक्ट स्टोअर नाही केला तर काय होतं की बाबा त्या कंपाऊंडचं डिग्रेडेशन होतं, वेपरायझेशन होतं, त्याची इफेक्टिव्ह ऍज वेल एज द सेफ्टी ऍज वेल एज द ऍक्युरेसी काय होत असते, कमी कमी होत जात असते. सेम for that purpose, to avoid all that conditions, you have to store into the tightly closed container and to avoid the impurity. Then the chemical substances when prepared have to be stored in a different types of the container depending upon the nature of the material, batch size as well as the quantity. त्यांनी काय म्हणतात की तुमचे फार्मास्युटिकल प्रिपरेशन हे कसे स्टोअर करायचे असतात, नेचर ऑफ द मटेरियल, तुमचं मटेरियल कसं आहे, आयदर हायग्रोस्कोपिक आहे का हायड्रोस्कोपिक आहे. हायग्रोस्कोपिक असेल तर काय होते किंवा ते वॉटर ऍब्सॉर्ब करू शकतात. सर मग वॉटर ऍब्सॉर्ब करू शकत असेल तर मग ते कसं स्टोअर करायचं, तर यू हॅव टू स्टोअर दॅट टाइटली क्लोज द कंटेनर. जरी ते वातावरणाच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलं तरी पण त्याचं त्यांनी मॉइश्चर ऍब्सॉर्ब नाही केलं पाहिजे. किंवा यू हॅव टू कीप इन अ डेसिकेटर. लाईक दॅट यू हॅव टू फॉलो द स्टोरेज कंडिशन. मग किती क्वांटिटी मध्ये तुम्ही स्टोअर करत आहे. जर 100 ग्राम मध्ये असेल तर यू हॅव टू यूज द स्मॉल बॉटल. इफ यू आर स्टोरिंग इन 1000 ग्राम then you have to use the that is the big bottle. Like that only depends upon the quantity you have to store as per the required way.
Then the many types of the materials are used for the storage purpose like plastic, polythene, iron, metal, stainless steel and the aluminium. मग कुठले कुठले स्टोरेज मटेरियल वापरतात तर पॉलिथिन. आपण बघा आपणच कसं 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 स्टोअर करतो, म्हणजे कसे कसे स्टोअर करतात आपल्या ह्याच्यामध्ये फार्मास्युटिकल प्रिपरेशन, एक तर ग्लासचे बॉटल वापरतात किंवा प्लास्टिकचे वापरतात. म्हणजे कुठलं असं मटेरियल, नथिंग बट द पॉलिथिन. प्लास्टिक असतं, पॉलिथिन असतं. काही काही कसे असतात की आयनचे वेसल्स, म्हणजे काय की बाबा लोखंडाचे, सो आयन व्हेसल्स असतात. मग काही काही हे स्टील कंटेनर असतात आणि कसे असतात काही काही असतात. आता फॉर एक्झाम्पल तुमचे जे परफ्यूम असतात, तुमचे जे परफ्युम्स असतात किंवा सेंट्स असतात ते कशामध्ये असतात तर अल्युमिनियमच्या बॉटल मध्ये असतात. म्हणजे ते काय अल्युमिनियम मेटॅलिक कंटेनर असतात, तर त्याच्यामध्ये काय करतात ते स्टोअर करतात. सेम लाईक दॅट ओनली. जर तुमचं कुठलं एखादा प्रिपरेशन असेल, फार्मास्युटिकल कॉस्मेटिक प्रिपरेशन असेल, तर ते कशामध्ये स्टोअर करतात तर ग्लास बॉटल मध्ये. फॉर द अट्रॅक्टिव्ह पर्पज दे कॅन स्टोअर इन टू द ग्लास बॉटल. पेडियाट्रिक प्रिपरेशन कशामध्ये स्टोअर करतात तर प्लास्टिकच्या बॉटल मध्ये. कशासाठी, जर एखाद्या लहान मुलांनी पण त्यांनी ऑपरेट केलं तरी ते कुठलं नाही पाहिजे. सो अँड फॉर दॅट पर्पज दे कॅन बी स्टोअर इन टू द प्लास्टिक बॉटल. आंबर कलरच असतं पण ते कशामध्ये असतं की हायली प्लास्टिक मेटल त्यांनी वापरलेलं असतं आणि दे कॅन स्टोअर. आता बघा ना तुमच्या घरामध्ये जरी कुठले कंटेनर असेल तर ते कुठल्या टाईपचे आहेत आणि कशा कुठल्या कुठल्या कंटेनर मध्ये काय काय स्टोअर केलं जातं. सेम फक्त एकच तुम्ही काळजी घ्यायची असते की जेव्हा तुम्ही स्टोरेज कंडिशन, जेव्हा तुम्ही स्टोअर करता एखादं मटेरियल, काय असलं पाहिजे की ते तुमच्या मटेरियल सोबत तुम्ही जे कुठलं मटेरियल वापरत आहे, ग्लास मटेरियल, प्लास्टिक मटेरियल, in that material that our formulation should not be react. Like that container you have to use for the storage conditions and to avoid the impurity. The next one is the leaching out effect. See, लीचिंग आउट इफेक्ट. लीचिंग आउट इफेक्ट म्हणजे काय असतं, फॉर एक्झाम्पल तुम्ही जेव्हा, आता तुम्हाला कसं असतं टॅबलेटचं पंचिंग माहिती नाही, प्रिपरेशन्स माहिती नाही, त्यामुळे तुम्हाला लीचिंग इफेक्ट पण माहित होणार नाही. तरी पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जेव्हा तुम्ही टॅबलेट पंच करता किंवा प्रेस करता तेव्हा काय होतं की बाबा लीचिंग इफेक्ट म्हणजे काय की तुमची टॅबलेट ही कशी झाली पाहिजे, जेव्हा तुम्ही पंच करता डाईजने तेव्हा तुमचं हे टॅबलेट कशी असली पाहिजे, एकदम स्मूथ असली पाहिजे. पण हा लीचिंग आउट इफेक्ट म्हणजे काय असतं किंवा त्याच्यावर काय होतं की खरबड येतं. म्हणजे लीचिंग आउट मध्ये काय असतं किंवा ते युनिफॉर्म क्वांटिटीमध्ये काय झालं नसतं, पंच झालेलं नसतं. त्यामुळे काय होतो की तो लीचिंग आउट इफेक्ट ऑकर होतो. हा लीचिंग आउट इफेक्ट कशामुळे ऑकर होतो, जर तुमचं बाइंडिंग एजंट किंवा तुमचे ऍडेझिव्ह जर एक्स्ट्रा कॉन्सन्ट्रेशन मध्ये जर तुम्ही ऍड केलात, म्हणजे त्यांनी व्हॉट इज दॅट द लीचिंग आउट इफेक्ट, नथिंग बट द, जर तुमच्या याच्यामध्ये टॅबलेट मध्ये जर बाइंडिंगचं कॉन्सन्ट्रेशन, बाइंडरचं कॉन्सन्ट्रेशन किंवा ऍडेव्हिव्हचं कॉन्सन्ट्रेशन जर एक्स्ट्रा झालं तर काय होतं की बाबा ते लीच होतं. म्हणजे स्टिकिंग एजंट जरी सुद्धा जास्त झाला तर काय होतं की तुमचा जो पंच होतो तो काय व्यवस्थित पंच होत नाही, म्हणजे त्याला वरी स्मूथ सरफेस येत नाही. हे कशामुळे होतं तर एखाद्या कंटेंटचं, म्हणजे जर कॉन्सन्ट्रेशन ऍडेव्हिव्हचं किंवा बाइंडिंग एजंटचं किंवा स्टिकिंग एजंट जर कॉन्सन्ट्रेशन कमी जास्त झालं तर हा लीचिंग आउट इफेक्ट ऑकर होतो. त्यामुळे ते तुम्हाला म्हणलेलं आहे ईच अँड जरी सिंगल कॉन्सन्ट्रेशन जरी तुमचं चेंज झालं तरी तुमच्या प्रोडक्ट मध्ये ऑटोमॅटिकली काय होते, इम्प्युरिटी फॉर्म होते. So alkali stored in the ordinary glass container extract lead from it which is found as an impurity in the final product. लीचिंग म्हणजे काय बाबा, तुमचे जे प्रोडक्ट आहे ते तुमच्या कंटेनरलाच काय होतात की चिकटून राहतात. फॉर एक्झाम्पल आता बघा तुमचा टॅब, आता फॉर एक्झाम्पल तुमचं एक कुठलंही प्रिपरेशन घ्या, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं औषध घ्या, कुठलंही तुमचं काय करा, खोकल्याचं औषध घ्या किंवा तुमचं सिरप घ्या, कुठलंही पॅरासिटामॉल सिरप घ्या किंवा एखादं सुक्रोजचं सिरप घ्या. काय होतं की बाबा तुम्ही एखाद्या ह्याच्यामध्ये कंटेनर मध्ये स्टोअर करता, त्याच्यानंतर तुम्ही घेता ते कशासाठी, जर फॉर एक्झाम्पल तुम्ही पॅरासिटामॉल हे कशासाठी घेता किंवा टेम्परेचर टेम्परेचर अँटीपॅरेटिक. तो काय होतं की टेम्परेचर डिक्रीज करण्यासाठी तुम्ही काय करता, पॅरासिटामॉल सिरप घेता. सिरप घेतल्यानंतर काय होतं की जर तुम्ही त्याला व्यवस्थित पॅक नाही केलं तर काय होतं बाबा, ते
त्या ह्याच्यामधनं बघा तुमच्या त्या कॅप मधनं कंटेंट खाली येतात आणि तसेच ते बॉटलला चिकटून राहतात. म्हणजेच काय किंवा तिथं लिचिंग आउट इफेक्ट ऑकर होतो. किंवा जर खूप दिवस झाले तुम्ही युजच नाही केलात आणि जर तुम्ही काय केलात त्याच्यामध्ये ते ड्राय होऊन काय होतं ते लीच होतं. म्हणजेच काय किंवा त्या कंटेनरलाच काय होतात ते कंटेंट्स काय होतात की ऍडेसिव्ह होतात. म्हणजे काय होतं तो लिचिंग आउट म्हणजे काय किंवा तो इम्प्युरिटी मध्ये फॉर्म होतं. त्या कंपाऊंडचं डिग्रेडेशन झालेलं असतं. त्यामुळे हा लिचिंग आउट इफेक्ट हा ऑकर होतो. See, strong chemicals react with iron containers and extract iron and impurity in a final product. जे काही हायली ऍसिडिक केमिकल्स असतात ते कधी पण आयन कंटेनर मध्ये स्टोअर करायचे नसतात. का बरं? कारण हायली ऍसिडिक केमिकल्स कॅन रिॲक्ट टू दी आयन कंटेनर. मग आयन त्याच्यामध्ये मिक्स होतं आणि मग आयन म्हणजे काय होतं की इम्प्युरिटी तुमच्या प्रोडक्ट मध्ये काय होते इम्प्युरिटी फॉर्म होते. जर ते हायली स्ट्रॉंग केमिकल म्हणजे काय की हायली ऍसिडिक इन नेचर केमिकल जर तुम्ही आयन कंटेनर मध्ये स्टोअर केलं तर ते आयन कशासोबत रिॲक्ट होतं तुमच्या ऍसिडिक केमिकल सोबत रिॲक्ट होतं आणि तुमचा प्रोडक्ट काय होतो इम्प्युअर मध्ये फॉर्म्युलेशन तयार होतं. सो inadequate storage and their effects are the as follows. जर तुम्ही त्याचं प्रॉपर वेनं कुठल्याही फार्मास्युटिकल प्रिपरेशन जर तुम्ही स्टोरेज व्यवस्थितपणे केलं नाही तर मग काय काय होतं कुठले कुठले इफेक्ट ऑकर होतात तर बघा फिल्थ म्हणजे काय स्टोर्ड प्रोडक्ट्स मे बी become contaminated with the dust, bodies of insects, animal and insects. बघा काय फिल्थ म्हणजे काय बाबा फिल्थ म्हणजे काय की तुमचं पार्टिक्युलेट मॅटर म्हणजे काय की अदर ऑब्जेक्ट कॅन एंटर इन टू युअर फार्मास्युटिकल प्रिपरेशन. ते कशामुळे होतं जर इफ यू आर नॉट स्टोरिंग प्रॉपर वे. मग काय होतं काय काय ऑकर होतं तर डस्ट एंटर होते तुमच्या फॉर्म्युलेशन मध्ये किंवा काही फॉरेन मॅटर पण तुमच्या ह्याच्यामध्ये एंटर होतो आणि मायक्रोब्स अॅनिमल्स ऍज वेल एज द इन्सेक्ट्स आल्सो. जर तुम्ही उघडं ठेवलात तर काय होतं मध्ये मच्छर वगैरे पण पडतात ना फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन मध्ये सेम लाईक दॅट ओनली. फॉर एक्झाम्पल तुम्ही तुमचं अन्न जर उघडं ठेवलं तर त्याच्यावर काय होतात मच्छर वगैरे बसतात. सेम लाईक दॅट ओनली इन फार्मास्युटिकल प्रिपरेशन आल्सो. इफ यू आर नॉट स्टोरिंग प्रॉपरली there is a growth of the microorganisms as well as the entering of the insects as well as the dust. Then the chemical instability. व्यवस्थितपणे स्टोअर नाही केला तर काय होतं ऍब्सॉर्ब मॉइश्चर ऍब्सॉर्ब होतं. मग कन्व्हर्जन ऑफ द लिक्विड इंटू द सॉलिड इंटू द लिक्विड किंवा वेपरायझेशन होतं. त्यामुळे काय होतं की तुमच्या प्रोडक्टचं डिग्रेडेशन होतं आणि त्याचं इफेक्टिव्ह सेफ्टी आणि इफिकसी काय होते ऑटोमॅटिकली कमी होते. Decomposition because of the light traces of the acids or alkali as well as the air oxidation. म्हणजेच काय की लाईट जर तुम्हाला सांगितलं की यू हॅव टू स्टोर इनटू द टाइटली क्लोज द कंटेनर ऍज वेल एज द डार्क प्लेस मध्ये का बरं म्हणतात की बाबा समजा असे काही प्रोडक्ट असतात की ते लाईटला इफेक्ट होतात. दे आर नॉट अ लाईट रेजिस्टंट. सम प्रोडक्ट्स आर द light effective. So for that purpose what they will say you have to store into the dark as well as the cool place. जर तुम्ही लाईटच्या ह्याच्यामध्ये ठेवलात तर काय होतं की त्याचं डिग्रेडेशन होतं आणि डिकम्पोजिशन होऊन तुमच्या प्रोडक्टची सेफ्टी आणि इफिकसी काय होते कमी होत जाते. नेक्स्ट वन इज द लाईट सेन्सिटिव्ह मटेरियल शुड बी स्टोर्ड इन अ आंबर कलर्ड बॉटल. आंबर कलर्डची बॉटल जे असतात ते काय असतात की लाईट रेजिस्टंट कंटेनर असतात. त्याच्यामधनं लाईट पास होत नाही. For that purpose, what they are saying, you have to store into the light-resistant container to avoid the decomposition of the product. See, next is the reaction with the container materials. Hello, am I audible? Now you are audible, ma'am. I'm not audible. Your voice is not clear. Okay. Again, I will send you recorded lecture. Don't worry about that. Okay. Ma'am. Yes, ma'am. See,
रिॲक्शन विथ कंटेनर मटेरियल्स म्हणजे काय होतं की तुमच्या काही काही मटेरियल सोबत पण तुमच्या काय होतं की प्रोडक्टचं रिॲक्शन ऑकर होते आणि तुमचं काय होतं जे कंटेनर मटेरियल जे आहे ते कशासोबत रिॲक्ट होतं तुमच्या प्रोडक्ट सोबत रिॲक्ट होतं आणि होणारा प्रोडक्ट हा काय होतं की